कायस्ट्राब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कायस्ट्राब कर्मचारी महासंघाचे 43वे अधिवेशन नागपूरच्या जवाहर विद्यार्थीगृहात पार पडले. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी कृष्णा हिंगळे व उद्घाटन माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांच्या हस्ते संपन्न झाले. SRPF समादेशक प्रियंका नारनवरे, माजी जिल्हाधिकारी वसंतराव खोब्रागडे, प्रादेशिक उपायुक्त सिद्धार्थ गायकवाड, माजी अप्पर आयुक्त सुधीर मेश्राम, डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, महासंघाचे महासचिव सुरेश तांबे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुमित भुईगळ, कार्याध्यक्ष गणेश मडावी, मुख्य संघटक राजाराम इंदवे, शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष BD धुरंधर, सरचिटणीस सतीश कांबळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. महासंघाच्या नागपुरातील अधिवेशनात राज्यातील कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला होता. यावेळी कायस्ट्राब कर्मचारी महासंघ सर्व सामान्यांचे प्रश्न सोडवित आहे. भविष्यात या महासंघाचे कार्य एकजुटीने पुढे घेऊन जाण्यासाठी राज्यातील कर्मचाऱ्यांनी महासंघामध्ये सामील व्हावे, एकजुटीने कार्य करून महासंघास पुढे न्यावे असे आवाहन माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी कर्मचाऱ्यांना केले. खोब्रागडे, नारनवरे, गायकवाड, मेश्राम यांनीही कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी संघटनेमध्ये उत्कृष्ट काम करणारे शिलेदारांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये सोलापूर जिल्हा परिषद संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संविधानाची प्रत, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून सन्मानित करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यामध्ये संघटना वाढीसाठी खूप महत्त्वाचे योगदान क्षीरसागर यांचे आहे. याप्रसंगी सोलापुरातून कायस्ट्राब कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष मनीष सुरवसे व जिल्हा परिषद शाखेचे कल्याण श्रावस्ती उमाकांत राजगुरू, चंद्रकांत होळकर, नरसिंह गायकवाड, मकरंद बनसोडे आदींची उपस्थिती होती. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.